टूटा टूटा एक परिंदा ऐसे टूटा के फिर जुड़ ना पाया। लूटा लूटा किसने उसको ऐसे लूटा के फिर उड़ ना पाया। ओ नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अब्दुल फहीम कुरैशी आणि मी आज तुमच्यासाठी आणलेला आहे काळ काम मजूर। यामध्ये आपला व्हिडिओ भाग 15 चालू आहे आणि प्रकार 4 आज आपण घेणार आहोत। तर प्रकार 4 पहिला प्रश्न पहा, ए आणि बी मिळून एखाद्या कामाला अनुक्रमे 4 आणि 5 दिवसात करतात, तर त्यांनी मिळून त्या कामाला 270 रुपयात करण्याचा ठेका घेतला, तर बीच्या भागापेक्षा एचा भाग कितीने जास्त आहे असा प्रश्न आहे। तर जर अशा प्रकारचे जर प्रश्न असेल तर दोनच नोट आहे, त्या नोट लक्षात ठेवायच्या आहे अशा प्रकारच्या प्रश्नांसाठी। तर एक आहे भागचा उलटा, म्हणजे दिवसाचा जो भाग असतो तो दिवसाचा उलटा काम असतो आणि कामाचा उलटा दिवस असतो। बस हे पहिला नोट आहे, बस एवढी नोट आहे। म्हणजेच जो दिवसाचा गुणोत्तर येणार यांच्या, त्या गुणोत्तरचा जर आपण उलटा केला तर तो येणार तो काय होणार, कामाचा गुणोत्तर। आणि जो कामाचा गुणोत्तर आहे त्याचा जर आपण उलटा केला तर तो होणार दिवसाचा गुणोत्तर। हा पहिली नोट आहे। आता दुसरी नोट पहा, जो व्यक्ती जेवढा काम करणार तर एकूण मजुरीचा तेवढाच भाग त्याला मिळणार, म्हणजे जो व्यक्ती जेवढा काम करणार तेवढेच रुपये त्याला मिळणार, ही दुसरी नोट आहे। आता या दोन नोट्सवरून आपण हा प्रश्न सोडवू। तर सर्वात पहिले बघू आपण गुणोत्तर पद्धतीने असे प्रश्न सोडवत असतात। तर सर्वात पहिले ए आणि बी, ए एक काम म्हणजेच आपण काय करू गुणोत्तर कशाचा आहे, दिवसाचा गुणोत्तर काढू, म्हणजेच एस आर बी। आता ए एक काम 4 दिवसात करतो, बी एक काम 5 दिवसात करतो, अशा प्रकारे। आता जर आपण या गुणोत्तराचा दिवसाच्या गुणोत्तराचा जर उलटा केला, याचा जर आपण उलटा केला म्हणजे कसा, तर इथे पहा याला आपण असं पण लिहू शकतो 4/5 बरोबर ए आधी भागीला बी। आता जर या गुणोत्तराचा जर आपण उलटा केला, हे आपण असं पण लिहू शकतो आणि असं पण लिहू शकतो, अर्थ एकच आहे। जर या कामाच्या गुणोत्तराचा जर उलटा केला तर आपल्याला दिवसाचा जर आपण गुणोत्तराचा जर उलटा केला तर आपल्याला कामाचा गुणोत्तर मिळतो। म्हणजेच याची पलटी मारायची आहे तर 5 आणि 4 बरोबर ए आणि बी, हे सेम जसं तसं राहायचं आहे, फक्त त्यांचे जो दिवस आहे त्यांची पलटी मारायची आहे। म्हणजेच आपल्याला इथे काय म्हणता येईल की गुणोत्तर कामाचा गुणोत्तर आपल्याला भेटलेला आहे, म्हणजेच एसास बी बरोबर 5/4। आता इथे लक्ष द्या, ए 5 काम करतो एका दिवसात आणि बी एका दिवसात 4 काम करतो। इथे एक काम ए 4 दिवसात करतो आणि बी हा एक काम 5 दिवसात करतो। इथं काम एक आहे, दिवसाची संख्या दिलेली आहे, इथं दिवसांची संख्या एक आहे, कामाची संख्या आपल्याला दिलेली आहे। तर आता काय करायचं आहे, तर याला वेळ जास्त लागणार काम करणार, कारण हे काम काय करते, काम जास्त करते म्हणून वेळ कमी घेणार ए, आणि बी एक काम कमी करते म्हणून वेळ जास्त घेणार। आता याला सोडवायचा कसा आहे, तर कामाच्या आपण दुसरी नोट्स काय पाहिली होती की काम जेवढा करणार तेवढेच त्याला पैसे भेटणार। म्हणजेच आपल्याला काम जेवढा झाला कामाच्या हिशोबाने आपण पैसे देतो, म्हणजेच कामाची आपण काय करू बेरीज करू आणि
पैशाने भागून टाकू, म्हणजेच एका कामाला किती पैसे, तर पाच कामाला एवढे पैसे आणि चार कामाला एवढे पैसे आपल्याला काढता येईल. तर यांची जर बेरीज केली आपण, कामाचे जर बेरीज केली तर नऊ काम होणार. किती होणार? नऊ काम होणार. आता नऊ काम नऊ कामाला आपल्याला 270 रुपये द्यायचे आहे. तर आपल्याला एका कामाला किती रुपये भेटणार हे आपल्याला भेटणार, तर 27 भाग 9, 9 3 27 म्हणजे 30 रुपये. तर आपल्याला काय म्हणता येईल की 30 रुपये, 30 रुपये नऊ कामाला 270 रुपये, तर एका कामाला 30 रुपये असं आपल्याला इथे म्हणता येईल. आता याचा काय म्हणते ते, याचा काम किती आहे, याचा काम किती आहे, तर 5 आहे. तर त्याला 5 काम आहे आणि एका कामाला 30 रुपये, म्हणजेच आपल्याला काढता येईल 5 × 3 = 30 बरोबर, 5 × 3 = 15 म्हणजेच 150 रुपये कोणाचे होणार, तर याचे होणार. आता बीचे काढू, तर बीचा काम किती आहे, 4 × 30 3 × 12 म्हणजेच किती होणार, तर 120. तर आपण असं म्हणू शकतो की एला 150 रुपये आणि बीला 120 रुपये मिळणार. पण इथे प्रश्न काय विचारलेला आहे, बीच्या भागापेक्षा याचा भाग कितीने जास्त आहे. आता भाग दिलेला आहे इथे, म्हणजेच भाग आहे. आता यांची वजाबाकी करू, तर जर भागांची जर वजाबाकी केली आपण, तर आपल्याला काय भेटणार, एक एक भेटणार. म्हणजेच एचं काम आहे 5 कामातून, बीचं काम आहे 4, याच्यातून एक वजाबाकी केली तर एक भाग उरणार. म्हणजेच एक भाग म्हणजेच किती, 30 रुपये. एक भाग म्हणजे 30 रुपये. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की बीच्या भागापेक्षा एचा भाग 30 रुपयांनी जास्त आहे. म्हणजेच आपला उत्तर येणार 30 रुपये. किती येणार आपला, 30 रुपये. कारण यांची जर यांच्या पैशांची जर वजाबाकी केली तरी आपला उत्तर किती येणार, 30 रुपये. आता दुसरा प्रश्न बघू. आता प्रश्न दुसरा बघा. ए बी आणि सी एखाद्या कामाला अनुक्रमे 20, 25 आणि 30 दिवसात करतात. याचा अर्थ ए त्या कामाला 20 दिवसात करतो, बी त्या कामाला 25 दिवसात करतो, सी त्या कामाला 30 दिवसात करतो. त्यांनी मिळून त्या कामाला 1110 रुपयात करण्याचा ठेका घेतला, तर बी व सी यांच्या हिश्श्यामध्ये अंतर कितीचा असं आपल्याला म्हटलेलं आहे. आता आपल्याला अंतर काढायचं आहे बी आणि सी यांच्या हिश्श्याचा. तर सर्वात पहिले काय करायचं आहे, पहिली अट काय आपली, की दिवसाचा उलटा केला तर आपल्याला काम भेटते आणि कामाचा उलटा केला तर दिवस भेटते. आणि अशा प्रकारात आपल्याला गुणोत्तराचा वापर करायचा आहे, म्हणजे दिवसांचा गुणोत्तर काढायचा आहे आणि त्या दिवसांच्या गुणोत्तराचा उलटा केला तर आपल्याला कामाच्या गुणोत्तरात भेटणार. तर दिवसांचा गुणोत्तर, आता दिवसांचा जर गुणोत्तर काढला तर ए तास 20 तास 20 तास 25 तास 30 तास हे भेटलं आपल्याला. आता जर यांचा उलटा करायचा आहे, पहिले आपण काय करत होतो, दोन कॅरेक्टर होते आपल्याजवळ, तर आपण काय करत होतो ए आणि बी, 5 आणि 4 याची जर पलटी मारायची तर ए बी बरोबर 4 8 5 झाला. हे कामाचा, हे दिवसाचा, हे कामाचा गुणोत्तर. पण इथे 3 किंवा 3 पेक्षा जास्त कॅरेक्टर असले तर आपण ही पद्धत वापरत नाही, कारण या पद्धतीने ते चुकणार. म्हणून आपण लपवालपवी हा नियम वापरतो. आता लपवालपवी हा नियम कसा आहे, तर जर दिवसांचा गुणोत्तर दिलेला आहे आपल्याला काय करायचं आहे, कामाचा गुणोत्तर, म्हणजेच कामाचा गुणोत्तर एसास 20 तास 30. आता आपल्याला काय काढायचं आहे, एचा काढायचा आहे, म्हणजेच एला लपवून द्या, लपवा. आता एला लपवला आपण, म्हणजे किती आहे, पहिले याचा रूप लहान करून घेऊ, पहिले काय करू, याचा रूप लहान करून घेऊ, जेणेकरून याचा गुणाकार करताना आपल्याला अडचण यायला नको. तर दिवसांच्या गुणोत्तराचा आपण लहान रूप करू, तर
यालाच आपण असं पण लिहू शकतो ए सा बी सा सी बरोबर पाच चोवीस पाचला पंचवीस पाच छत्तीस। आता लहान रूप झाला, आता लहान रूप झाला, आता आपल्याला काही अडचण येणार नाही। म्हणजेच आता याचा काढायचा आहे म्हणजेच ए ला लपवा आणि पाच छत्तीस बी आणि सी यांचा गुणाकार किती होणार पाच छत्तीस म्हणजेच तीस लिहा, तीस लिहिलं। आता बीचा काढायचा मग बीला लपवा, बीला लपवा आपण। आता ए आणि सीचा गुणाकार करा आता चार सात चुक चोवीस तर चोवीस। आता सीचा काढायचा आहे म्हणजे सीला लपवा तर ए आणि बीचा गुणाकार करा तर पाच चुक वीस म्हणजेच वीस आता आपल्याला भेटलेला आहे। आता या गुणाकाराचा पण आपल्याला काय करायचं आहे रूप लहान करायचं आहे। गुणोत्तर म्हणजेच काय असतो रूप लहान करणे। आता याचा रूप लहान करायचा आहे तर या कामाच्या गुणोत्तराचा आपल्याला रूप लहान करायचा आहे। कामाचा गुणोत्तर आपल्याला भेटला कसा भेटला ते लपवलापी नियम आपण लावला म्हणून आपल्याला भेटला। आता याला ए सा बी सा सी तर याचे बे दोनने भाग दिला आपण पंधरा बारा आणि दहा। आता हे लहान रूप भेटला आपल्याला। आता काय म्हणते ती आता लहान रूप होत नाही तिघांचा, तिघांना एका संख्येने भाग जात नाही म्हणून तसंच राहू देऊ। आता कामाचा गुणोत्तर आहे आणि दिवसांचा गुणोत्तर आहे। आता काय म्हणते ते तर या तिघांच्या कामाला आपण 1110 रुपये दिले तर या कामाला आपण काय करतो दुसरी नोट काय होती आपल्या कामाला आपण पैसे जेवढा काम आहे तेवढे पैसे देतो म्हणजेच काम पाहून आपण पैसे देतो। म्हणजेच आपल्याला काय करणार लागेल तर कामाची बेरीज करून पैशाला भागावं लागेल तेव्हाच आपल्याला एक कामासाठी किती पैसे भेटणार हे आपल्याला भेटणार तर मिळणार तर ते आपल्याला भेटणार तर यांची बेरीज करू तर शून्य दोन दोन आणि पाच सात एक आणि एक दोन दोन आणि एक तीन तर किती येणार सदोतीस। आता सदोतीस काय येणार आपले हे काम सदोतीस काम आहे। आता काम पाहून आपण पैसे वाटतो म्हणजे सदोतीस। आता जर याला सोडवत आता जर आपण याला सोडवला तर आता एक लक्षात ठेवा सदोतीस याला कसोटी लागत नाही कोणती, याला पण वरच्याला कसोटी लागते पण खालच्याला कसोटी लागत नाही तर काय करायचं आहे अशा परिस्थितीत त्याच संख्येने वरच्या संख्येला गुणायचं आहे तेव्हाच आपल्याला उत्तर भेटणार। किंवा जो पाळा आपल्याला ज्याची कसोटी येत नाही ज्याची कसोटी होत नाही सात तेरा यांची कसोटी नाही तर काय करायचं सतरा एकोणीस तर या पाळ्याने पाहायचा जर यांना बी लागायला नाही तर काय समजायचं आहे त्याच संख्येने भाग जाईल तर काय करायचं आहे सदोतीस त्रिक किती होतात तर सदोतीस त्रिक तीन सता एकवीस तीन त्रिक नऊ दहा अकरा म्हणजेच एकशे अकरा। आणि जर हा शून्य याला देऊन टाकला म्हणजे सदोतीस आणि तीस म्हणजे सदोतीसचा पाळा तीस पर्यंत म्हणायचा आहे तर आपल्याला 1110 रुपये मिळणार तर आपण इथे लिहू शकतो तीस। तर एक काम म्हणजेच काय असतो तीस रुपये भेटला आपल्याला। आता एक काम म्हणजेच तीस रुपये तर आपल्याला जवळ दिलेला आहे ए चा काम तर काय म्हणते बी आणि सी तर पहिले आपण ए चा काढून घेऊ काम काय काम ए काय कामाचा नाही तरी पण काढून घेऊ तर काम आहे गुणीला एक काम तीस तर पंधरा काम किती म्हणजे 450 रुपये कोणाला भेटणार एला एला 450। आता बारा बाराचा किती बीचा बीचा किती आहे बारा तर पंधरा गुणीला बारा बरोबर बारा पंच साठ बारा एक बारा आणि बारा आणि सहा म्हणजे अठरा म्हणजे 180 रुपये कुणाला भेटणार तर बीला भेटणार। आता सीचा बघू सीचे किती आहे काम तर दहा भाग काम आहे तर दहा गुणीला तीस म्हणजे तीन एका तीन तीस शून्य शून्य हाच्याने तीन आणि तीस एका तीस आणि तीन तेहतीस म्हणजे 330 रुपये कोणाचे तर सीचे आहे।
हे आपल्याला भेटलेले आहे आता रुपये. आता काय म्हणते ते बी व सी यांच्या हिच्यात हिस्स्यातील अंतर किती, यांच्या हिस्स्यातील अंतर किती आहे? तर बी आणि सी यांच्यामध्ये दोन भागांचा अंतर आहे, कारण 12 आणि 10 यांची जर वजाबाकी केली तर 2 भागच आहे, आणि 2 भाग म्हणजे 1 भाग म्हणजे 30, तर 2 भाग म्हणजे 60. तर आपल्याला काय म्हणता येईल की 60 रुपयांचा यांच्यातील फरक आहे किंवा 2 भागांचा यांच्यातील फरक आहे. आता हिस्स्यातील अंतर किती म्हणते, यांचे हिस्से आलेले आपल्याजवळ, याच्यात दोन भागांचा अंतर आहे म्हणजे 60 रुपयांचा. आता जर याची जर वजाबाकी केली, आता पहा आपल्याजवळ आहे सी, सीचा किती आहे 330. वजा 180. पाच 150. तर किती आले 150. आणि हिस्स्यातील अंतर, तर हिस्स्यातील अंतर किती आहे 60 आहे, आता आपण इथे म्हणू शकतो. तर अशा प्रकारे आपण आपला उत्तर होणार त्यांच्या रकमेतील अंतर 150 आणि त्यांच्या हिश्यातील अंतर 60 रुपये होणार. आता पुढचा प्रश्न बघू. आता बघा प्रश्न काय, ए एखाद्या कामाला 10 दिवसात पूर्ण करतो आणि ए फक्त 5 दिवसच काम केला आणि नंतर काम सोडून गेला, बाकी कामाला बीने 3 दिवसात पूर्ण केले. जर एकूण कामाच्या बद्दल त्यांना 640 रुपये मिळत असतील तर सांगा की बीला किती रुपये मिळतील. आता प्रश्न पहा, ए 10 दिवस करणार होता, ए 10 दिवस करणार होता, पण त्याने किती दिवस केला, 5 दिवस. तर पहिले आपण काय करू, आणि नंतर उरलेला जो काम आहे त्या बीने 3 दिवसात केला. तर पहिले उरलेला काम काढू. आता उरलेला काम काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एचा पूर्ण काम वजा ए 5 दिवसाचा काम. तर 10 काम म्हणजे एक काम असतो, पूर्ण काम नेहमी एक असतो. तर आणि 1 दिवसाचा जर काम काढला आपण तर 1/10, आणि याचा 5 दिवसाचा जर काम काढला तर 1/10. आता काय करायचं आहे, आता एकूण काम किती आहे, तर हे 1 दिवसाचा आहे, 5 दिवसाचा, म्हणून आपण इथे 10 बरोबर काय 1, कारण काम एकच असतो, पूर्ण काम 1, आणि याच्यातून 5/10 भाग काम त्यांनी केला. तर एका कामातून 5/10 भाग काम वजा करू. तर 10 × 10 + 5 × 5 10 = 5 आणि 10 = 5 × 5 5 × 10 म्हणजेच 1/2 भाग काम, 1/2 भाग काम उरणार. आता हाच काम बीने 3 दिवसात केली, तर 1/2 भाग काम गुणिला दिवस बरोबर एकूण दिवस भेटणार आपल्याला. तर 3 × 6 म्हणजे 6 दिवसात बीने पूर्ण काम केला, एचा राहिलेला पण काम आणि बी तो काम करणार होता ते पण काम, म्हणजे 6 दिवसात त्यांनी पूर्ण केला. आता प्रश्न काय म्हणते, ए तोच काम 10 दिवसात करणार, तर कामाचा दिवसाचा गुणोत्तर काढा. तर कामाच्या दिवसाचा गुणोत्तर करा. आता आपल्याला काय भेटला, आपल्याला पाहिजे होता काय, का बाबा बीचा एकूण दिवसाचा काम पाहिजे होता, एकूण काम बी किती दिवसात करतो, आणि बी आणि याचा तर दिलेलाच आहे. तर ए एकूण काम 10 दिवसात करतो, बी एकूण काम किती दिवसात करतो, 7 दिवसात झाला. आता आता याच्यावरून आपण या 2 गोष्टीवरून आपण हे काढू शकतो. तर दिवसांचा गुणोत्तर, दिवसांचा गुणोत्तर कसा, ए 7 × 10 = 6. आता जर याचा जर उलटा केला आपण,
म्हणजेच हे आपण असं पण लिहू शकतो एक भागिले बी बरोबर दहा सहा. आता जर याचा उलटा केला आपण तर आपल्याला कामाचा गुणोत्तर भेटणार. कामाचा गुणोत्तर आणि जर याचा उलटा केला तर ए चा बी बरोबर जर उलटा पलटी मारली तर सहा दहा येणार. म्हणून सहा दहा इथं आलेली आहे संख्या. आता कामाचा गुणोत्तर आपल्याला भेटलेला आहे आणि दिवसांचा पण आहे आपल्याजवळ. आता काय म्हणते तर 640 रुपये त्यांना दिले होते तर आपल्याला काय करायचे 640 रुपये त्यामध्ये वाटून द्यायचे हे कामामधून. तर काम किती आहे 6 आणि 10 16 म्हणजे 16 काम भागिले 640. 16 × 16 = 64 म्हणजे 40 रुपये. 40 रुपये म्हणजेच एक भाग. तर याचा कामाचा भाग किती असा तर 6 × 40 करू. 6 × 40 बरोबर 7 × 24 म्हणजे 240 रुपये कोणाला मिळणार तर एला भेटणार. 240 रुपये कोणाला भेटणार तर एला. आता बीचे काढू. बीच गुणोत्तर आहे 10. बी बरोबर 10 × 40 बरोबर 400. तर 400 रुपये कोणाला भेटणार तर बीला. पण काय इथं बी ते काम 3 दिवसात पूर्ण करतो. बी ते काम 3 दिवसात पूर्ण. पण इथे लक्ष द्या बी ला 400 रुपये कवा भेटणार होते जेव्हा त्याने पूर्ण काम केला असता. 6 दिवसात जर त्याने काम केला असता. पण प्रश्नात काय म्हणते बीने फक्त 3 दिवस काम केला कारण उरलेला काम त्याला करायचा होता 3 दिवसातच ज्याने एने सोडून गेला होता ती. तर बीने फक्त 3 दिवस काम केला तर आपण इथे काय लिहू शकतो तर बीचा एकूण काम किती आहे 6 6 दिवसात. आणि जर त्याने 3 दिवस काम केला तर 3/10 भाग काम दिवस. 3 दिवस जर काम केला तर 3/10 भाग काम. आता फक्त एवढा काम केला त्याने तर त्याला एवढ्या कामाच्या हिशोबाने आपल्याला पैसे द्यावे लागेल. तर याला भागायचं आहे तर 3 × 10 इथं 10 नाही तर 6 दिवसात येणार तर 6 घेऊ इथं आणि ते 6. आता गुणीला काय करायचं आहे काम आहे गुणीला. पैसे किती आहे 640 रुपये. एवढे रुपये याला वाटून द्यायचे 3 दिवसाचे. तर 2 × 4 = 2 × 4 आणि 0 = 0. आता 3 × 3 = 320 असा आपल्याला मिळालेला आहे. आता 3 × 2 = 6 तर इथे आपण घेऊ 2. 3 × 2 = 6 म्हणजे खाली 2. आता जर याला भाग द्यायचा आहे तर 3 × 2 = 2 × 12 × 16. आता 16 × 3 = 48 म्हणजे 16 × 3 = 48 असा केला तर हे काय दिवसाचा भाग आहे तर याचे 400 पेक्षा जास्त व्हायले तर आपण असंच राहू देऊ. आता आपल्याला काय म्हणता येईल की बीने 3 दिवस काम केला तर त्याला 320 रुपये काय 320 रुपये भेटणार. किती 320 रुपये 3 दिवसाचे. तर 4 दिवसाचे 6 दिवसाचे किती असं पण करू शकता तुम्ही. आणि जर पूर्ण काम जर 6 दिवसात करतात असेल तर एकूण 400 रुपये. तर आपण भागिले 6 6 × 6 = 36
36 असा पण तुम्ही भाग देऊ शकता। तर अशा प्रकारे 320 रुपये त्याला भेटणार। आता पुढचा प्रश्न बघू। प्रश्न दिलेला आहे, अभिज्ञान एखाद्या कामाला 10 दिवसात करतो आणि अभिषेक याच कामाला 8 दिवसात करतो आणि गोपालच्या मदतीने समू त्या कामाला 4 दिवसात पूर्ण करतो। जर एकूण कामासाठी त्यांना 550 रुपये मिळत असेल तर गोपालच्या हिश्यावर किती रुपये येणार किंवा गोपालला किती रुपये मिळणार? आता असा प्रश्न आहे, तर पहिले आपण काढू अभिज्ञान। अभिज्ञानची 10 दिवस, अभिषेक 8 दिवस, गोपालच्या मदतीने म्हणजे गोपाल बरोबर एक काम, चौथा आहे समू बरोबर एक काम। आता हे दोघं मिळून त्या कामाला म्हणजे पाचवा काय येणार, गोपाल अधिक समू बरोबर 4 दिवस। पण हे दोघं मिळून ते काम किती दिवसात हे काढावं लागेल? तर अभिज्ञान अधिक अभिषेक, अभिषेक बरोबर किती दिवस? आता आपल्याला हे काम दिलेले या दोघांचे, या दोघांचा काम पहिले आपण काढू। तर हे किती काम करतात हे काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? एक सूत्र आहे आपल्याजवळ, ए बी अधिक ए अधिक बी अशा प्रकारचा। तर 10 × 8 / 8 × 10 बरोबर, आता याची जर बेरीज केली आपण तर 18 / 10 × 8। आता झालेला थोडा बेनाम 18 × 8 बरोबर 80 × 9 भाग काम। आता 80 / 9 भाग काम कोण करणार? तर अभिज्ञान आणि अभिषेक हे दोघे करणार। तर आपण हे दोघांचा काम घेऊ, 80 / 9 भाग काम। आता हा कॉलम कामासाठी, हा कॉलम दिवसासाठी, हा कॉलम कॅरेक्टरसाठी। आता काय करायचं आहे आपल्याला? आता यांचा काम भेटला, पण 4 दिवसात हे काम किती करतात? गोपाल अधिक समू 4 दिवसात, चार ते काम 4 दिवसात पूर्ण करतात। आपल्याला पण 4 दिवसातच काम काढायचं आहे अभिषेक आणि अभिज्ञानचा, आणि हे एकूण काम झालं त्यांचा 10 दिवसात। आपल्याला 4 दिवसाचं काम काढायचं आहे, तर काय करू आपण? सेम ये पद्धती, ए अधिक बी भागिला ए गुणिला बी गुणिला किती दिवस? 4, कारण याने आपल्याला काय भेटणार? काम, आणि काम गुणिला दिवस केले तर एकूण दिवस भेटणार। तर किमती टाकू, तर 10 × 8 / 10 + 8 आता जर याला सोडवला तर गुणिला 4, आता जर याला सोडवला तर 18 × 10 / 8 × 4। आता याला जर सोडवला आपण तर ₹5·10 · 18 आता इथे सूत्र आपला उलटा होता, कसा? a + b / ab असा सूत्र होता। हा सूत्र काम काढण्यासाठी, हा सूत्र दिवस काढण्यासाठी। तर किमती टाकू आपण, 10 + 8 × 8 × 4 × 4 आता याला सोडू तर 4 × 4 = 8 आणि 18 / 10 × 2 बरोबर बेनाम 18 म्हणजेच 9/10। आता 9/10 भाग काम झाला, तर बाकी काम किती? 9/10 भाग काम 4 दिवसात अभिषेक आणि अभिज्ञान यांनी केलं, तर बाकी काम किती उरला? तर
तर एका कामातून त्यांचा चार का चार दिवसाचा काम वजा करायचा आहे, म्हणजेच 9 छेद 10, तर 10 वजा 9 आणि 10 बरोबर 8 आणि 10 बेचूक 8 बेपंच 10 भाग काम उरणार, एवढा काम उरला. आता काय म्हणते, एवढा काम त्यांचा उरला. तर इथे एवढा काम त्यांचा उरला. आता हाच बाकी काम काय, हाच बाकी काम, हाच बाकी काम गोपालच्या मदतीने समूने 4 दिवसात केला. आता हा बाकी काम गोपालच्या मदतीने समूने 4 दिवसात केला. तर काम चार दिवसात केला आपल्याला मान्य आहे. तर गोपालचा हिस्सा जो असणार तो पूर्ण रुपयाच्या 1/10 भाग असणार, पूर्ण रुपयाच्या 1/10 भाग असणार. तर आपण काय करणार, 550 गुणिले 1/10. आता जर या सोडवला आला तर 1010 कटला, म्हणजेच 55 रुपये. काय आहे 55 रुपये, 55 रुपये कोणाला भेटणार, तर गोपालला 55 रुपये भेटणार. आता अशा प्रकारे आपण इथे प्रश्न पाहिलेले. यानंतर व्हिडिओ भाग 16 मध्ये, व्हिडिओ भाग 16 मध्ये आपण प्रकार 4 मधले फक्त 3 प्रश्न राहिलेले ते आपण व्हिडिओ भाग 16 मध्ये बघू. जरी तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि आपली वेबसाईट पण आहे gadiblogspot.com, याला पण भेट देऊ शकतात. आणि आपला व्हॉट्सअप नंबर आहे, याला पण कनेक्ट होऊ शकतात. आता जर काही अडचण असली तर कमेंट बॉक्स आहे, त्याच्यामध्ये कमेंट्स करा. काही प्रश्न असेल तर प्रश्न पाठवा. आणि याच्या संबंधित जर अडचण असली तर ते पण सांगा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आतापर्यंत जेवढे काळ काम मजूर यामधले जेवढे व्हिडिओ झालेले त्या सर्व व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली दिलेली आहे. तर थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.